मानेच वाईन अँड डाईन AC फॅमिली रेस्टॉरंट. पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ नवीन ST डेपोच्या समोर कुडाळ. प्रोप्रायटर राजेश माने. संपर्क 9665801212. शिंदे गटासोबत गेलेले आमदार हे स्वतःच्या फायद्याचा विचार करून गेलेत, परंतु शिवसेना त्यांना सांगत आहे की अजूनही वेळ गेलेली नाहीये. बंडखोर आमदार दीपक केसरकर यांनी विचारपूर्वक आपला निर्णय मागे घ्यावा. त्यांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सुद्धा मोठ्या मनानं माफ करतील. मात्र तसं न झाल्यास आम्ही जशास तसं उत्तर देऊ, असा इशारा शिवसेनेचे युवा नेते तथा कोकण पर्यटन विकास समितीचे उपाध्यक्ष संदेश पारकर यांनी दिलाय. दरम्यान केसरकर हे थंड दहशतवादी आहेत. ते जातील तिथे दहशतवादाचीच भाषा करतात. त्यांचा तो निवडणुका जिंकायचा एक पॅटर्नच बनलाय, असा आरोप त्यांनी सावंतवाडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत केलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.